हॅलो, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. तर आज बनवला होता मी मसूरच्या डाळीतला डाळ शेवगा. त्यासाठी 1 वाटी डाळ घेतली होती. मस्त 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून भिजत ठेवायची आहे. त्यानंतर इथे शेवगा घेतला होता, हिरवागार असा शेवगा घेतला आणि मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले. फोडणीसाठी इथे मी कांदा, 1 टोमॅटो, आलं, लसूण आणि थोडासा कढीपत्ता घेतला. आता आलं पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडल्यास घ्या, नसेल तर स्किप करू शकता. हे मी असं बारीक ठेचून घेतलं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता. त्यानंतर इथे पॅन छान तापलं की त्यामध्ये ॲड केले 2 चमचे तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं ह्याची छान खमंग फोडणी बसू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये आलं लसणाचं वाटण टाकलं आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये ॲड केला कढीपत्ता. आता ह्याची छान फोडणी झाली की त्यामध्ये कांदा ॲड करायचा. कांदाही छान परतून घ्यायचा आहे. आता हा शेवगा तुम्ही तूर डाळीसोबत, मिक्स डाळीसोबतही करू शकता. याची भन्नाट अशी आमटी होते, म्हणजे शेवगा कशाबरोबरही छानच लागतो. चला, आता कांदा छान परतला की त्यामध्ये ॲड केली थोडीशी हिंग आणि एक चिरलेला टोमॅटो. आता हे छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मसाले ॲड करायचे आहेत. त्यासाठी इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला ॲड केला होता. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि त्यामध्ये त्यानंतर ॲड करायच्या शेवग्याच्या शेंगा. शेंगाही छान परतून घ्यायच्या आणि त्यानंतर भिजवलेली डाळ त्याच्यामध्ये ॲड करायची. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं असं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं पाणी. पाणी तुम्हाला किती लागेल, पातळ घट्ट, त्याप्रमाणे ॲड करा. आणि त्यानंतर हे सर्व छान मिक्स करून झालं की मग चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता 15 मिनटं हे मध्यम आचेवरती झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. छान अशा उकळ्या काढून घ्यायच्या. तुम्ही बघताल मस्त असा 15-20 मिनटांनी तुम्ही बघताल छान असा शेवगा तयार आहे. शेवगाही छान शिजलेला आहे, अजिबात गाळ झालेला नाही आहे आणि डाळही छान शिजलेली आहे. मस्त असा झणझणीत आमटी तयार आहे. नक्की करून पहा. आता वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. तयार आहे मसूरच्या डाळीतला डाळ शेवगा. नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.